ते 10 दिवस जे परफॉर्म करायचो त्याचे काहीतरी एकंदरीत काही एक पैसे मिळायचे आणि त्या पैशांमधनं मी माझ्या पोर्टफोलिओसाठी पैसे सेव्ह. मानसीचं कॅरेक्टर आहे तर ती माझ्यासारखीच आहे, कदाचित नाही आहे, तर ते तुम्हाला 24 जुलैला कळेल. फिल्म्समध्ये कॅरेक्टर्स इतके जमीन आसमानाचे वेगळे आहेत की मी एक कलाकार म्हणून खरंच मनाने असं एक तृप्त झालो किंवा असं काहीतरी. हॅलो नमस्कार, मी संगीता तडे आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे अशी जोडी की प्रत्येकाच्या स्वप्नामध्ये असतेच, म्हणजेच त्यांचा येणारा चित्रपट स्वप्नसुंदरी. आणि या निमित्ताने भूषण प्रधान इथे आहे. भूषण, खूप खूप स्वागत. त्याचबरोबर सायली पाटील. तर ही जोडी तुम्हाला प्रत्येकाच्या स्वप्नामधली ही जोडी आहे. मुलांच्या मनामधली सायली आणि मुलींच्या मनामधली भूषण. तर हे आपल्याला मोठ्या पडद्यावरती ही जोडी पाहायला मिळणार आहे. काय धमाल घडणार आहे हे तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर भूषण, आपण सुरुवात करूयात स्वप्नसुंदरीपासून. तर भूषण, आत्ता रिसेंटली तुमचे 2 चित्रपट येत आहेत. एक आहे समर्थ आणि एक आहे स्वप्नसुंदरी. दोन्ही चित्रपटाबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल. खूप एक्साइटमेंट आहे माझी, कारण दोन्ही चित्रपटांमध्ये भूमिका खूप वेगवेगळ्या आहेत आणि मला आवडतंय की दोन्ही वेगवेगळ्या महिन्यांमध्ये येतात, की अगदीच एका दिवशी दोन्ही माझे चित्रपट रिलीज होत नाहीत याचा आनंद आहे. स्वप्नसुंदरी 24 जुलैला रिलीज होतोय आणि त्यानंतर काही आठवड्यांनंतर समर्थ रिलीज होतोय. समर्थ 14 ऑगस्टला रिलीज होतोय. दोन्ही फिल्म्समध्ये कॅरेक्टर्स इतके जमीन आसमानाचे वेगळे आहेत की मी एक कलाकार म्हणून खरंच मनाने असं एक तृप्त झालो किंवा असं काहीतरी काम करायला मिळतं, असे कॅरेक्टर्स माझ्याकडे आलेत. आणि आधीच्या ह्याच्यात दोन्हीमध्ये तेवढीच त्याची काय म्हणतात मच्युरिटी हवी आहे आणि दोन्हीही फिल्म्स खूप स्ट्रॉंगली मस्त शूट झालेल्या आहेत. त्याच्यामुळे एक वेगळा विश्वास आहे की या दोन्हीही प्रेक्षकांना आवडणार आहेत. विशेष करून स्वप्नसुंदरीबद्दल सांगायचं झालं तर इतकी जवळची फिल्म झाली माझ्यासाठी सुद्धा, कारण काय राघव हे कॅरेक्टर इतकं क्लोज आहे माझ्या की ते वाचताना आणि ते प्ले करत असताना त्याचे मूड, त्याचे इमोशन्स हे करत असताना खूप हळूहळू मी माझ्या काय म्हणतं कॅरेक्टर्स वेगवेगळ्या ह्यांनी उलगडत गेलो आणि आपल्याला आपण कट ऑफ करून त्याचं पात्र कम्प्लिटली जगणं ह्याची मजा एक राघवमुळे मिळाली. तर त्यामुळे ऑल इन ऑल मजा आहे कम्प्लीट फिल्ममध्ये. आणि आत्ताच्या धकाधकीच्या आयुष्यात खरं सांगायचं तर आपण बघतोय, आपण रस्त्यावर गाडी काढली की आपल्याला चिडचिड होतीये, नाहीतर कुठेतरी काहीतरी ऍक्सिडेंटल काय होतंय किंवा बाकी पण स्ट्रेस चालू आहे प्रत्येकाच्या आयुष्यात, खूप काहीतरी वाईट वाईट गोष्टी होतात. ह्यातनं जर असं वाटतंय की जरा शांत काहीतरी लाईफ असायला पाहिजे, लाईफकडे परत एक सकारात्मक किंवा थोडं शांतता देईल असं काहीतरी पाहिजे, अशी स्वप्नसुंदरी आहे. लव्ह स्टोरी आहे. लव्ह स्टोरी आहे. त्याच्यामुळे मला येस, कारण त्याच्यामुळे ना कुठेही ते पॉलिटिकल ड्रामा नाहीये, रिलिजियस ड्रामा नाही, या कोणत्या गोष्टीला हात न घालता 2 कॅरेक्टर्स बद्दल तुम्हाला मनापासून तुम्ही कनेक्ट व्हाल आणि घरी जाताना गॅरंटी आहे की तुम्ही छान स्माइल घेऊन जाल आणि तरीही या दोघांना, राघव आणि मानसीला बरोबर घेऊन जाल. त्यामुळे एक छान चित्रपट पाहिल्याचा आनंद प्रेक्षकांना नक्कीच मिळणार आहे. नक्कीच. पुन्हा एकदा भूषण तुमच्याकडे येऊ, कारण लव्ह स्टोरी आहे. तर आम्हाला दुसरी पार्टनर सायली, तर सायली पाटील जी की मानसीची भूमिका करते. तर सायली, या चित्रपटामध्ये मानसीच्या भूमिकेत तू आहे, तर मानसीची जी भूमिका आहे त्याबद्दल ऐकायला आवडेल. जसं भूषण म्हणाला की अत्यंत फ्रेश स्टोरी आहे आणि माझ्या आता इंडस्ट्रीत 4 वर्ष झाली. या 4 वर्षात 4 फिल्म एकमेकांपेक्षा अत्यंत वेगळ्या. आणि आत्ता मी एक खूप फ्रेश आणि असा एक छान रोमॅन्टिक फिल्मसाठी मी वाट पाहत होते आणि ती स्क्रिप्ट आली आणि लकीली कास्टिंगही खूप छान आहे. म्हणजे मी आणि भूषण जेव्हा आम्ही स्क्रिप्टवर बसलो की आता जे काही काम करतोय, आता जे काही पाहतोय, तर जसं भूषण म्हणाला अगदी तसंच ती फिल्म तशाच प्रकारे पोहोचणार आहे. आणि त्याच्यात जे मानसीचं कॅरेक्टर आहे तर ती माझ्यासारखीच आहे, कदाचित नाही आहे, तर ते तुम्हाला 24 जुलैला कळेल. मला माहिती नाही, तुम्हालाही ते 24 जुलैला कळेल. पण आम्हाला ऐकायला आवडेल, मानसी नाही पण आम्हाला सायली विषयी ऐकायला आवडेल की मानसीची भूमिका आपण सोडून देऊ, पण मानसी जी दाखवली आणि ओरिजिनल सायली याच्यामध्ये काही फरक आहे? ती कुठेतरी आय गेस मध्ये आहे, पण ते मी अजूनही मी नाही सांगू शकणार ती कशी आहे. त्यासाठी 24 जुलै, हो, ते तुम्हाला 24 जुलैलाच कळणार आहे, कारण काही लोकांसाठी कदाचित असेल, काही नसेल, पण ते आता 24 जुलैला कळेल. हां. तर भूषण, तुमचा मागच्या वर्षी घरात गणपती हा सिनेमा खूप गाजला होता आणि प्रेक्षकांनी खूप भरभरून प्रेम दिलं होतं. आणि आता 2 महिन्यातच गणपती येतात, गणपती बाप्पा पुन्हा एकदा. तर तुमच्या आणि गणपती बाप्पाचं काही नातं किंवा तुमच्या भावना? मला वाटतं सगळ्यात पहिलं लहान मुलाला जे इंट्रोडक्शन होतं किंवा जो बाप्पा लक्षात राहतो तो गणपती बाप्पाच असतो असं वाटतं.
कारण गणपती बाप्पा म्हटल्यावर मोरया म्हणायचे, लहानात लहान मूल सुद्धा म्हणतं, आणि तसाच मी होतो. आज आपण ज्या स्टुडिओमध्ये आहोत तो चिंचवडमध्ये आहोत, काळभोर नगरमध्येच येतो मला वाटतं ना, काळभोर हो, नगर कदाचित. चिंचवड. हा, आणि इथे काळभोर नगरमध्ये मी जिवंत देखावे जे असायचे तिकडे त्या जिवंत देखाव्यांमध्ये गणपतीत जे जिवंत तिथे येऊन परफॉर्म करायचो, तेही गणपतीत. कारण काय ते 10 दिवस जे परफॉर्म करायचो त्याचे काहीतरी एकंदरीत काही एक पैसे मिळायचे आणि त्या पैशांमधनं मी माझ्या पोर्टफोलिओसाठी पैसे सेव्ह करत गेलो. त्यामुळे एका अर्थाने बाप्पाचा एक आशीर्वाद असा होता कॉन्स्टंट. आणि त्यात असा उत्तम चित्रपट मिळाला. मागच्या वर्षी तर रिलीज केला होता. घरात गणपतीला 2 वर्ष झाली आणि तेच मला कौतुक वाटतंय आणि एक छान अजून वाटतंय की घरात गणपती 26 जुलैला रिलीज झाला होता आणि परत जुलै महिन्यातच मी एक चांगला चित्रपट घेऊन होतो. स्वप्नसुंदरी आमचं 24 जुलैला रिलीज होतोय. परत त्यातलं जे गाणं एवढं हिट झालं, नवसाची गौरी, जे अभय जोधपूरकरने गायलं होतं, 2 वर्षांनी परत स्वप्नसुंदरीमध्ये अभय जोधपूरकर आणि आमचं गाणं या फिल्ममध्ये सुद्धा आहे. सो हे सगळे योगायोग खूप मस्त जुळून आलेले आहेत. असं वाटतंय की परत तो बाप्पाचा आशीर्वाद आहे की या महिन्यातच यावं, जेव्हा सगळे आता हळूहळू बाप्पाच्या आगमनाची तयारी करणार आहेत, त्याच्या आधी स्वप्नसुंदरीचं आगमन होऊ दे. बाप्पांची कृपा आहे. आणि प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की भूषण आपल्या पिंपरी चिंचवडचं आहे, त्यामुळे आमच्यासाठी पण ते भूषण आहे. बरं, आपलं पिंपरी चिंचवडचं भूषण आहे आणि नक्कीच प्रेक्षक भरभरून प्रेम करतील. तर तुमच्याकडनं आपल्या प्रेक्षकांना काय आव्हान करसाल या चित्रपटासंदर्भात? तुम्हाला माहिती आहे आव्हान काय, कलाकार काय करणार, एकच करणार की सिनेमागृहात या आणि सिनेमा बघा. आणि मी सांगतो हा सिनेमा असा आहे जसा घरात गणपती पण होता. तुम्ही बऱ्याच जणांनी कदाचित तो नंतर OTT वर पाहिलेला असणार आहे, पण ते पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल हा चित्रपट खरं तर सिनेमागृहात पाहायला हवा होता. बऱ्याच जणांनी तो सिनेमागृहातही पाहिला असेल, पण तसाच स्वप्नसुंदरी आहे की त्याची खरी मजा, तो खरा एंटरटेनिंग हे, कारण की ते म्युझिक आणि हे सगळं ऐकण्याची मजा ही सिनेमागृहात आहे. त्यामुळे मिस करू नका आणि मी गॅरंटी देतो तुम्ही डिसअपॉइंट होणार नाही. इतकं भरभरून सांगावं असं वाटतंय की एक सिनेमा जाणार पहिलं लगेच स्वप्नसुंदरी बघा. सो जुलैमध्ये हा बघा आणि त्यानंतर लगेच समर्थ ही ऑगस्टमध्ये बघायचं आहे. त्यामुळे थांबू नका, जसा रिलीज होईल 24 जुलैला लगेचच स्वप्नसुंदरी. समर्थच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपण भूषणला भेटणारच आहोत, पण त्याआधी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जसं भूषणच्या आयुष्यामध्ये एक स्वप्नसुंदरी, तसं तुझ्या आयुष्यामध्ये एखादा राजकुमार, की मूवीमध्ये पण मला वाटतं असंच काहीसं आहे, कारण ते आम्ही आत्ता सांगणार नाहीये, पण तशा राजकुमाराबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल. माझ्या आयुष्यात स्वप्नसुंदरी नाही अजून, त्यामुळे माझ्या आयुष्यात मला वाटतं आम्ही दोघंही खरं तर स्वप्नसुंदरीचीच वाट बघतोय आणि स्वप्नसुंदरीचीच वाट बघतोय जी 24 जुलैला. आता मी मध्येच एक पोस्ट टाकली होती की आता फक्त आणीची दोघांसाठी, आता फक्त स्वप्नसुंदरी, दुसऱ्या कोणाचा विश्वास नाही. म्हणून तर म्हणलं स्वप्नसुंदरी बरोबर. आता कसं आहे की जर भूषण असेल तर स्वप्नसुंदरी आणि सायली असेल तर राघव, मानसी आणि मानसीसाठी राघव. चला, मानसी आणि राघवचं प्रेम मोठ्या पडद्यावर बघूच आपण. आणि त्या प्रेमामध्ये पण काय घडामोडी घडणार आहेत हेही त्यांनी सिक्रेट ठेवलेले, ते पाहिजेनच. पण ही राघव आणि मानसीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हालाही कळवा. त्याचबरोबर एक शेवटचा प्रश्न घेईल मी, की तुम्ही जे सोशल मीडियावर पोस्ट केली होती की तुमच्या लग्नासाठी आम्हाला बोलवा, राईट, तर मग त्या लग्नाचा आणि ह्या स्वप्नसुंदरीचा काही संबंध आहे? हो, कारण ह्याच्यात जर पहिला तुम्ही टीजरच पाहिला त्याच्यातच लक्षात येतं की राघव हा तिशीतला एक मुलगा आहे ज्याला लग्न करायचं आहे, आणि करायचं म्हणून नाही, व्यवस्थित त्याला माहिती आहे की मला माझी जोडीदार कशी हवी आहे, तर त्याप्रमाणे त्याची चेकलिस्ट आहे. मग समजा हे झालं, समजा ते झालं, असा हा आहे. त्यामुळे त्याला लग्न करायचं आहे. आणि त्यातच आमचं झालं की आपण अशा ज्या जोडप्यांना त्यांना त्यांची स्वप्नसुंदरी ज्या मुलांना मिळाली आहे त्यांच्याबरोबर हा सेलिब्रेट का नको करायला, आणि त्याचबरोबर आपल्या प्रेक्षकांनाही भेटलं जातं. ह्याच्यात एक विन विन आहे. आणि खरं सांगू तर ॲज ॲक्टर्स आम्ही बऱ्याच वेळेला काही लग्नांना व्हिजिट करत असतो आणि एक काय म्हणतात सुपारी म्हणू किंवा एक अमाऊंट घेऊन जाणं असतं. सो म्हटलं ते न करता सरप्राईज ज्यांना हवंय असं त्यांच्या लग्नाला आपण जाऊ शकतो, विचारून बघूया. आणि जो रिस्पॉन्स आला म्हणून आम्ही असंच टाकलं होतं की तुमच्या लग्नाला आम्ही येऊ का, तुम्हाला स्वप्नसुंदरी मिळाली असेल तर सांगा मला, आणि 24 जुलैच्या आधी लग्न असेल आम्ही येतो. आणि मस्त रिस्पॉन्स आला. आम्ही 5 लग्न म्हणालो होतो की करणार आहोत, भरपूर रिस्पॉन्स आला आणि 5ची लग्न आता आम्ही कव्हर केली आणि मजा आली. जे सगळ्यांचे चेहरे फुललेले दिसत आहेत ना, कधी प्रत्येकाने मोस्टली त्यांच्या होणाऱ्या बायकोला सांगितलं नव्हतं, त्यामुळे जे त्यांचे चेहरे असे लाईट अप झालेत, खरा आनंद मिळाला. आणि असं नाही की आम्ही नुसतंच लोकांना भेटायला जायचं म्हणून यायने गेलो, कारण पहिलं जी एंट्री आली होती त्याचं नाव लक्षात आहे आज मला, ओमकार आणि अश्विनी. तर ओमकारची एंट्री आली होती आणि तो म्हणाला होता की माझं इकडे काही कोर्ट मॅरेज आहे आणि संध्याकाळी रिसेप्शन असणार आहे, तर तुम्ही रिसेप्शनला या, तिकडे काही लोक तुम्हाला चांगली मिळतील, क्राऊड असेल.
आणि आम्ही म्हणालो, नाही क्राऊड नाही, आम्हाला that's not तुमचं the लग्न intent. आम्हाला celebrate लगेच आम्ही करायचं. कोर्टात येऊ. तर आम्ही सुरुवात ही कोर्ट मॅरेज मधून केली आणि आम्ही सुद्धा दोघांनी पहिल्यांदा कोर्ट मॅरेज हो, पाहिलं पाहिलं. घडताना. एक फॅमिली कोर्ट ते म्हणजे जे रजिस्ट्रिंग आणि आम्हाला तर असं वाटत होतं की आम्ही पाहुणे म्हणूनच आहोत, म्हणजे Yeah, गेस्टच yeah. बोलवलं, पण इतकी मला ती असं वॉर्मथ वाटतं की होती. स्वप्नसुंदरीचं ते कोर्ट मॅरेज असेल राघव आणि मानसीचं, म्हणजे मूवी मध्ये तर वेगळंच असेल, पण ह्या निमित्ताने प्रमोशनच्या निमित्ताने सुद्धा आज कोर्ट मॅरेज तुम्ही जवळून पाहिलं. Right. आणि राघव आणि मानसी खऱ्या अर्थाने मला ते खरं लाईफ तिथूनच सुरुवात होते. Actually. ते आयुष्य जगत जगत तुम्ही प्रमोशनही करता. राईट, या म्हणजे खूप- डेफिनेटली. म्हणजे प्रमोशन करता करता सुद्धा किती गोष्टी घडू शकतात. हो. प्रॅक्टिकली गोष्टींचे नॉलेज येते. काही लग्नांमध्ये तुम्ही उपस्थिती दाखवली, हो. तर तिथे Right. गेल्यानंतर काय जे सरप्राईज घडले, तर तुम्हाला काही सरप्राईज बघायला मिळाले का तिथे लग्नांमध्ये? हो, लग्न आम्ही आता जेवढी लग्न केली, इधर नवरीला माहिती होतं की नवऱ्याला माहिती होतं, और फॅमिली. पण प्रत्येक वेळी आम्ही असं जात असताना प्रत्येक जण अरे अरे ते हे आणि आमचं लक्ष फक्त नवरा नवरीकडे होते, कारण की ते खूप खुश दिसत होते. बरं, आमच्याकडून त्यांना आम्ही गिफ्ट म्हणून काही गिफ्ट ठेवले होते. त्याच्यात एक पोस्टर होतं मोठं, ज्यात आम्ही असं लिहिलं होतं, मला माझी स्वप्नसुंदरी मिळाली, आणि त्यांचाच फोटो होता. सो त्यांच्यासाठी ते सरप्राईज होतं आणि त्यांचे चेहरे बघून आम्हाला खूप छान वाटत होतं. आणि या सगळ्यांना त्याचबरोबर प्रीमियर पासेस सुद्धा देण्यात आलेत. सो ते सगळे आम्ही जेव्हा प्रीमियर करणार, हे जोडपी तिकडे असणार आहेत. त्यांना एक स्वप्नसुंदरी हॅम्पर एक आम्ही लॉन्च केलं होतं, जे आमच्या स्वप्नसुंदरीनी त्यांच्या स्वप्नसुंदरीला दिलंय. आणि हे तर होतंच की कपल खुश होतंय, पण त्याचबरोबर जे नातेवाईक खुश होत होते ना, हो. तो आनंद वेगळाच होता आणि मजा आली. म्हणजे प्रत्येक लग्नाला जाऊन, म्हणजे आम्ही काही वेळेला काही स्वीट्स खातोय, डेझर्ट, सगळ्यांचा आग्रह होता जेवणाचा, पण आम्ही होतं की नाही डेझर्ट खाऊ, काहीतरी खाऊ, पण जे पोट भरून प्रेम मिळालंय त्यांनी जामच खुश झालं. सो मस्त. हा अनुभव खरंच तर खूप वेगळा होता आणि युनिक आयडिया होती. सोपं नाही आहे एखाद्या लग्नामध्ये जाणं आणि तिथे सगळं प्रमोशन वगैरे करणं, पण तो प्रमोशनचा भाग न होता तुम्ही ते फॅमिलीचा भाग झाला आणि रिअल लाईफमधलं लग्न तुम्ही एन्जॉय करत होते. तर असंच ही रिअल काय म्हणू आपण, राघव आणि मानसी मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी 24 जुलैला आपण भेटतोय. तर आपला आवाज आपल्या सगळीकडनं दोघांनाही आणि संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. आणि फक्त शुभेच्छाच नाही, तर ह्याचे शोज आपण भरपूर घेणार आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही त्रास देणार नक्कीच, आहे. promise. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. Thank you. थँक्यू सायली. Thank you so much. थँक्यू. थँक्यू सो मच. थँक्यू.